युवा संवाद या खास टॉक शो मध्ये तुमच्या भेटीला येत आहेत स्मृती ऑर्गॅनिक्सचे कार्यकारी संचालक स्वप्नील ईगा. How do you update yourself? How do you face the daily challenges? What are the role responsibilities right now you are performing at your organization? We may become a 1,000 people company or 2,000 people company. So at that time, my hours are still going to be 24. So it is, imperative that we build a culture in the organization. एखाद्या चांगल्या बिझनेसमनकडे कुठल्या क्वालिटीज असाव्यात? A lot of times business is not only dependent on how hard you work, but let's say there is an economic downturn. तुमच्या पॉइंट ऑफ व्ह्यू मध्ये सक्सेसची डेफिनेशन तुम्ही कशी कराल? ऑर्गनायझेशनल सक्सेस मी इग्नोर करू शकत नाही आणि त्यासाठी जेवढा टाइम द्यावा लागेल तेवढं मला द्यावं लागेल. बट इफ आय गिव्ह मोर टाइम टू द ऑर्गनायझेशनल देन आय एम आय हॅव सॅक्रिफाईस ऑन द पर्सनल साईड. विद्यार्थी आहेत, त्यांना काहीतरी नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, मग त्यांच्यासाठी आपण काय सल्ला देऊ शकाल? युटिलाइज युअर स्किल्स टू द बेस्ट ऑफ द एबिलिटी टू मेक समथिंग सक्सेसफुल. एखादं काम केलंय जे तुमच्यासाठी एक लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स राहिलेला आहे? Most people talk only about their successes, but failures are equally important. नमस्कार, आगतम स्वागतम सुस्वागतम. आज आपण युवा संवाद 2022च्या दुसऱ्या चरणात आलेलो आहोत. टुडे वी आर गोइंग टू हॅव वन्स अगेन द सेम इंटरॅक्शन विच हॅड लास्ट टाइम. येस, विथ द यूथ आयकॉन Honorable Mr. Swapnil Eaga sir, Executive Director and CFO स्मृती ऑर्गॅनिक्स लिमिटेड सोलापूर. पुन्हा स्टार्ट करण्याआधी थोडंसं मी आज युवा संवाद काय आहे, स्वयंविजय फाउंडेशन काय करतोय आणि आपण यूथ आयकॉन आज आपण जे निवडलेलं आहे त्याच्या मागची थोडीशी पार्श्वभूमी पुन्हा एकदा जाणून घेणार आहे. युवा संवाद 2022 हे सुरुवात करताना आदरणीय डॉक्टर चिंचोळकर सर, कन्व्हेअर ऑफ युवा संवाद 2022 आणि डिपार्टमेंट ऑफ मास कम्युनिकेशन स्कूल ऑफ सोशल सायन्सेस पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर युनिव्हर्सिटी सोलापूरचे आणि स्वयंविजय फाउंडेशनचे काही कार्यकर्ते आणि आम्ही सगळे एकत्र बसलो होतो. त्यावेळेस विषय निघाला होता की आज आपण युवांच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी काय करू शकतो का. त्या अनुषंगाने विचार करता युवकांच्या एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट या याच्यावर फोकस करता आम्ही विचार केला की जे बेंचमार्क सेट केलेले यूथ आहेत, ज्यांनी आपलं नाव सोलापुरात आणि सोलापूरच्या इंडस्ट्रीमध्ये चांगलं नाव गाजवलेलं आहे, त्यांचं एकत्रीकरण करावं, त्यांचं एक लिस्ट करावं आणि त्यातून आम्ही 500 लोकांचे लिस्ट एकत्रित केले. त्यात आम्हाला सोलापुरात आघाडीवर कार्य करत असलेले आणि स्वतःच्या यशाचे एक चांगले शिखर गाठलेले आणि शिखरच न गाठता तिथून यशोगाथा कंटिन्यूस ठेवत असलेले एक 12 यूथ उद्योजक, युवा उद्योजक यांचं लिस्ट आम्ही केलं. त्यात आम्ही 12 उद्योजकांचे 2 स्लॉट्समध्ये वर्गीकरण केलं. पहिलं स्लॉट 5 जणांचं, नंतरचं स्लॉट 5 जणांचं, अशा प्रकारे. आणि त्यामध्ये आम्ही काही नावं प्रकर्षाने आम्हाला दिसून आले की यांना आपण जर मंचावर बोलवलं, त्यांच्या ज्या स्टोरीज ज्या आहेत त्या स्टोरीज आपण सगळ्या युवक उद्योजकांपुढं, भावी होऊ असलेल्या उद्योजकांपुढं जर ठेवले तर त्यातून नक्कीच काहीतरी प्रेरणा मिळेल. जसं मी लास्ट म्हणल्याप्रमाणे मोटिवेशन इज सो इम्पॉर्टंट. जसं मोटिवेशन हे जे आहे स्वतःला चालना देण्यासाठी, सेल्फ ड्रायव्हिंग करण्यासाठी हे मोटिवेशनचं भरपूर गरज आहे. जेव्हा सगळं काही थांबतं, माणसाचं मन सपोज मोटिवेटेड असेल तर सगळं काही पुन्हा सुरू होऊ शकतो. याच ह्याच्यानी मी आज आदरणीय प्रेसिडेंट ऑफ दिस इव्हेंट डॉक्टर SD नवले सर, डीन फॅकल्टी ऑफ टेक्नॉलॉजी अँड सायन्सेस सोलापूर युनिव्हर्सिटी सोलापूर आणि प्रिन्सिपल NB नवले सिंहगड
कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर यांचे आज या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मी सर्वप्रथम स्वागत करतो. स्वागत. याचबरोबर आज आपल्या इथं असलेले यूथ आयकॉन अर्थातच ऑनरेबल मिस्टर स्वप्नीलजी ईगा सर, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अँड CFO स्मृती ऑर्गॅनिक्स लिमिटेड सोलापूर यांचं आज यूथ आयकॉन आणि सत्कार मूर्ती म्हणून पुन्हा एकदा सर आपले स्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे कन्व्हेअर चिंचोळकर सर आणि ह्यासाठी लाभलेले आमचे माजी मित्र आणि सहकारी सर आदरणीय गज्जम सर, आमची सर्व टीम यांचंही पुन्हा एकदा मी युवा संवाद 2022च्या माध्यमातून सगळ्यांचे स्वागत करतो. आणि यानंतर मी आमचे कन्व्हेअर डॉक्टर रवींद्र चिंचोळकर सर यांना विनंती करतो की त्यांनी आजचे कार्यक्रमाचे प्रेसिडेंट आदरणीय डॉक्टर शंकर नवले सरांचं स्वागत करावं. आज स्वागत करताना एक वेगळ्या प्रकारे आपण स्वागत करतो आहे. दरवेळेस आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो, परंतु आज माझे एक विद्यार्थी आकाश केंदोळे त्यांनी आपलं स्वतःचं एक टॉवेलसाठी एक स्वतःचं ब्रँड उभं केलेलं आहे, जे ते ॲमेझॉन फ्लिपकार्टवर चांगलं चालू आहे. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार सर पुष्पगुच्छ देण्याऐवजी आमचं ब्रँड युवा आयकॉनना द्या आणि तुमच्या गेस्टना द्या, जेणेकरून आमचंही बिझनेसमध्ये प्रमोशन होईल. धन्यवाद सर. थँक्यू. धन्यवाद आकाशजी फॉर युअर सपोर्ट. यानंतर मी आदरणीय नवले सरांनी विनंती करतो की त्यांनी सरांचं पुन्हा एकदा स्वागत करावं. धन्यवाद सर. मी सगळ्या मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करतो. यानंतर मी अध्यक्षीय मनोगत सुरू करण्याआधी मी आदरणीय चिंचोळकर सरांना विनंती करतो की त्यांनी 2 शब्द बोलावं. चिंचोळकर सर. नमस्कार. आजच्या प्रसंगी विद्यापीठाच्या वतीनं या ठिकाणी आम्हाला आनंद होतो आहे की या ठिकाणी 2 मान्यवर व्यक्ती या ठिकाणी आलेले आहेत. त्यामध्ये स्वप्नील ईगाजी जे आहेत तर ते एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत स्मृती ऑर्गॅनिकचे, तर त्यांना यूथ आयकॉन पुरस्कार आज दिला जाणार आहे. त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. त्याचप्रमाणे विद्यापीठाचे विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्याशाखेचे जे अधिष्ठाता आहेत प्राचार्य शंकर नवले सर, ते देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि ते आज या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आहेत. त्यांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो. या पूर्ण कार्यक्रमाचे जे समन्वयक म्हणून काम करत आहेत तर ते प्राध्यापक रोहन कुर्री ते देखील या ठिकाणी आहेत. तर आजचा हा जो सोहळा आहे तर या प्रसंगी सर्वप्रथम आपण जो पुरस्कार या ठिकाणी दिला जातो त्या पुरस्काराच्या प्रदानाचा कार्यक्रम आपण प्रथम घेऊया आणि त्यानंतर मग जो युवा संवाद हा जो आहे युवकांना युवा उद्योजकामार्फत उद्योजकतेचा संदेश देणं हा जो टॉक शो आहे तर तो टॉक शो आपण सुरू करणार आहोत. तर मी कुर्री सरांना विनंती करतो की त्यांनी हा पुरस्कार नवले सरांच्या हस्ते ईगा सरांना या ठिकाणी द्यावा. त्याआधी एक छोटंसं माझं विनंती आहे. मी भास्के सरांना विनंती करतो, आज आपल्या इथे गज्जम सर HR आलेले आहेत, त्यांचंही स्वागत त्यांनी आपल्या एका ह्याच्याने करावं. गज्जम सर प्लीज. भास्के सर. यानंतर आपण ज्या गोष्टीसाठी आतुरतेने वाट बघतोय, आज सत्कार मूर्ती आणि यूथ आयकॉन यांचं सन्मान यूथ आयकॉन 2022 या पदवीने या अवॉर्डनी करावं अशी मी आदरणीय आजचे इव्हेंटचे प्रेसिडेंट शंकरजी नवले सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा यूथ आयकॉन पुरस्कारांनी गौरव करावा. खूप खूप आभार सर. थँक्यू. थँक्यू सर. थँक्यू सर. यानंतर मी नवले सरांना विनंती करतो की त्यांनी आपले 2 शब्द अध्यक्षीय स्थानचे 2 शब्द व्यक्त करावे. थँक्यू प्रोफेसर रोहन कुर्री.
डिपार्टमेंट ऑफ मास कम्युनिकेशन, स्कूल ऑफ सोशल सायन्सेस, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सोलापूर युनिव्हर्सिटी सोलापूर आणि स्वयं विजय फाउंडेशन सोलापूर या दोघांच्या माध्यमातून आजचा जो हा प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आहे, युवा संवाद 2022, अ टॉक शो विथ यूथ आयकॉन्स, तरुणांचे जे आयकॉन आहेत त्यांच्याबरोबरचा संवाद. या संवादाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांना आपण आत्ताच पुरस्कार देऊन, युवा पुरस्कार देऊन, युवा आयकॉन पुरस्कार देऊन सन्मानित केलं, ते ऑनरेबल मिस्टर स्वप्नील ईगा सर, जे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आणि CFO आहेत, स्मृती ऑर्गॅनिक्स लिमिटेड सोलापूर. मी पूर्ण ऑर्गनायझिंग टीम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर आणि युवा संवाद कार्यक्रमाचे समन्वयक या सर्वांच्या वतीनं आजचे युवा उद्योजक जे आपल्याशी आता संवाद साधणार आहेत त्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाची ज्यांनी रूपरेषा मांडलेली आहे, ज्यांची ही कल्पना आहे, ते प्रोफेसर रोहन कुर्री सर, जे को कन्व्हेनर आहेत युवा संवाद 2022चे आणि फाउंडर प्रेसिडेंट आहेत स्वयं विजय फाउंडेशन सोलापूरचे, त्यांचं. आणि त्याचबरोबर ऑनरेबल डॉक्टर रवींद्र चिंचोळकर सर, जे कन्व्हेनर आहेत युवा संवाद 2022 आणि जे हेड ऑफ द डिपार्टमेंट आहेत ऑफ मास कम्युनिकेशन, स्कूल ऑफ सोशल सायन्सेस, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर, या दोघांचंही खूप अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगला असा हा कार्यक्रम घेतलेला आहे. अर्थात त्यांना हा कार्यक्रम करत असतानाच आपल्या विद्यापीठाची, ह्या विद्यापीठाचं हे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, अतिशय सुंदर असं इन्फ्रास्ट्रक्चर विद्यापीठानं उभं केलेलं आहे. त्यामुळे विद्यापीठ आणि त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी प्राध्यापक, सर्वच सहकारी बाकीचे टेक्निकल स्टाफ, या सर्वांचंही अभिनंदन करतो की अशा पद्धतीचा कार्यक्रम, अशा पद्धतीचं एक इनिशिएटिव्ह विद्यापीठानंही आणि स्वयं विजय फाउंडेशनही घेतलेलं आहे. खरंच आज जर आपण पाहिलं तर सोलापूरमध्ये सर्व काही आहे. सोलापूरचा जर विचार केला तर सोलापूरची कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे. सोलापूरमध्ये खूप सिन्सिअर स्टुडंट आहेत. सोलापूरमध्ये उद्योजक तयार होण्यासाठी खूप पोषक असं वातावरण आहे. सोलापूरमध्ये खूप चांगल्या प्रकारचे एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स आहेत. आपल्या विद्यापीठाचा जर विचार केला तर विद्यापीठानं स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून खूप सुंदर असे कोर्सेस चालू केलेले आहेत, ज्यातून विद्यार्थ्यांना अगदी 1 सेमिस्टरपासून तर 3 वर्षापर्यंतचे वेगवेगळे कोर्सेस करून विद्यार्थ्यांना त्यांच्या अंगीकृत असलेले सगळे स्किल ते डेव्हलप करू शकतात आणि त्यातून खूप चांगल्या पद्धतीनं ते स्वतःचा रोजगार म्हणा किंवा दुसऱ्यांना रोजगार देण्यासाठीचा, उद्योजकता तयार होण्यासाठीचा जो काही विकास व्हावा लागतो, तशा पद्धतीचं इनिशिएटिव्ह विद्यापीठानं ऑलरेडी घेतलेलं आहे. आणि या सर्व होत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की डॉक्टर APJ अब्दुल कलाम सर नेहमी म्हणायचे की तिथे कुठेही एखाद्या विद्यार्थ्याला किंवा एखाद्याला मोटिवेशन मिळण्यासाठी खूप मोठमोठे आयकॉन असतात, देशाच्या लेवलला, जागतिक लेवलला आयकॉन असतात, पण कुठेतरी लोकल आयकॉन असणं खूप आवश्यक आहे. आणि मला वाटतं की आपल्या सोलापूरमध्ये आज आपण असे जसे पाहतोय की मिस्टर स्वप्नील ईगा आपल्याबरोबर आहेत, असे यूथ आयकॉनसुद्धा सोलापूरमध्ये खूप आहेत. आत्ताच रोहन कुर्री सरांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये सांगितलं की त्यांनी एकंदरीत 500 लोकांची लिस्ट तयार केली आणि त्या 500 लोकांच्यामधून 12 लोकांना त्यांनी सिलेक्ट केलेलं आहे आणि त्या 12 लोकांना 2 स्लॉटमध्ये या ठिकाणी ते संवादासाठी बोलवणार आहेत. मला खात्री आहे की ज्या 12 लोकांची त्यांनी नावं काढलेली आहेत, हे सर्व 12 लोक त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप चांगले आयकॉन आहेत आणि तरुणांना त्यांच्याशी कनेक्टिव्हिटी होण्यासाठी त्यांच्यातला कोणीतरी पुढे गेलेला आहे आणि त्याला पाहून एक मोटिवेशन मिळवून ते मोटिवेशनमधून तो विद्यार्थी पुढे जाईल. आत्ताच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचा सत्कार करत असताना रोहन कुर्री सरांनी सांगितलं की त्यांचा एक विद्यार्थी आकाश केंदुळे हाही एक युवा उद्योजक आहे. त्यानं त्याचा एक गारमेंटचा व्यवसाय चालू केलेला आहे. खरं तर हा एक प्लॅटफॉर्म आहे की ज्या प्लॅटफॉर्मच्या थ्रू त्याला त्याचं प्रॉडक्ट सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीची एक संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. कारण त्याला माहिती आहे की इथं येणारा जे युवा आयकॉन आहेत, जे स्वप्नील ईगा सर आहेत, यांनी कधीतरी अशा प्रकारची सुरुवात केलेली आहे. अर्थात स्वप्नील ईगा सरांशी बोलत असताना लक्षात आलं की त्यांचं एज्युकेशन आपल्या देशाच्या बाहेर अमेरिकेमध्ये आणि स्पेनमध्ये त्यांचं एज्युकेशन झालेलं आहे, अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट. अर्थातच त्यांच्याबरोबर जेव्हा संवाद साधला जाणार आहे त्यावेळेस ते त्यांच्याविषयी अधिक माहिती देतीलच.
अशा प्रकारचे आपल्या सोलापूरमधले विद्यार्थी, सोलापुरातले आयकॉन, सोलापुरातले यूथ बाहेर जाऊन सुद्धा खूप चांगल्या प्रकारे एज्युकेशन घेऊन पुन्हा सोलापूरमध्ये येऊन सोलापूरच्या डेव्हलपमेंटसाठी प्रयत्न करतायत. ही खूप अतिशय मला वाटतं एक आनंदाची अशी गोष्ट आहे. आणि त्याही पुढे जाऊन त्यांनी जेव्हा हा संवाद साधण्यासाठी ज्यावेळेस या विद्यापीठाची टीम असेल किंवा स्वयं विजय फाउंडेशनची टीम असेल, तुमच्याशी त्यांनी संपर्क साधला आणि तुम्ही त्याला होकार दिलात. कारण तुमच्यात जे काही स्किल्स आहेत, तुमच्याकडे जे काही ज्ञान आहे, तुमचा जो काही अनुभव आहे, हा अनुभव तुमचे ज्युनियर जे युवक आहेत ह्या युवकांना पोहोचवण्यासाठी तुम्ही तो म्हणजे यांचं निमंत्रण स्वीकारलं. त्याबद्दल सर्वांच्या वतीनं, सर्व सोलापूरच्या युवकांच्या वतीनं मी आपले आभारसुद्धा मानतो. कारण अशा प्रकारचा संवाद होत असताना विद्यार्थ्यांना आम्ही नक्की काय केलं पाहिजे किंवा आम्ही जे करत आहोत ही दिशा बरोबर आहे का, मला आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की सोलापूरमध्ये खूप चांगले एज्युकेशन इन्स्टिट्यूटसुद्धा आहेत. सगळ्याच प्रकारचे आहेत. टेक्निकल एज्युकेशन इन्स्टिट्यूट्स आहेत, त्याचबरोबर नॉन टेक्निकल एज्युकेशन इन्स्टिट्यूटसुद्धा आहेत. आणि प्रत्येक एज्युकेशन इन्स्टिट्यूटमधून खूप चांगल्या प्रकारचे एंटरप्रेनर घडू शकतात. अगदी म्हणजे खूप चांगले इंजिनिअरिंग कॉलेजेसमधून सुद्धा आम्ही पाहतो दरवर्षी जवळजवळ 20-30 एंटरप्रेनर बनत असतात. तशाच प्रकारचं इनिशिएटिव्ह आपल्या विद्यापीठाच्या माध्यमातून सुद्धा एक एंटरप्रेनरशिप डेव्हलपमेंटचं सेपरेट सेल तयार करून त्यातून सुद्धा आपण विद्यापीठाच्या माध्यमातून सुद्धा विद्यार्थ्यांना एंटरप्रेनर होण्यासाठीचं खूप चांगलं मार्गदर्शन केलं जातं. तशा प्रकारच्या स्पर्धा ठेवल्या जातात. त्यातून कोणी उद्योजक जर वाटला तर त्याला उद्योजकता पुढे जाण्यासाठी त्याला लागणारा सपोर्टसुद्धा विद्यापीठाच्या माध्यमातून केला जातो. खूप चांगले इनिशिएटिव्ह या ठिकाणी घेतले जातात. मला पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी बोलवलं, या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून मला म्हणजे संधी दिलीत, त्याबद्दल जी ऑर्गनायझिंग टीम आहे त्या ऑर्गनायझिंग टीमचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. आणि आपला सर्वांचा फार वेळ न घेता हा जो युवा संवाद आणि ज्यांच्याशी आपण संवाद साधण्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत त्यांचा अनुभव आपल्याला ऐकायचा आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा या ठिकाणी स्वप्नील ईगा सरांचं हार्दिक स्वागत करतो आणि या ऑर्गनायझिंग टीमचे प्रोफेसर रोहन कुरी सर आणि डॉक्टर रवींद्र चिंचोळकर सर यांचे आभार मानतो. त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद. आणि त्याचबरोबर थांबण्याच्या पूर्वी आज खूप महत्त्वाचा योग आहे. आपल्या सर्वांना आठवण आहे की आज राष्ट्रीय युवा दिन आहे आणि राष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्तानं आज एक युवक अर्थात प्राध्यापक रोहन कुरी सर हे सुद्धा खूप चांगले युवक आहेत. मला माहिती आहे आमचे एक अतिशय आमचे जवळचे मित्र आणि विश्वासू सहकारी म्हणून आम्ही ज्यांना पाहतो की त्यांनी आणि आज राष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्तानं आज आपल्यासमोर एक यूथ आयकॉन आणलेले आहेत. स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या निमित्तानं, राष्ट्रमाता जिजाऊ मातांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद. यानंतर मी कार्यक्रमाचा औपचारिकता म्हणून आदरणीय रवींद्रजी चिंचोळकर सरांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं. आज हा युवा संवाद जो कार्यक्रम आहे, जो टॉक शो आहे, तर त्यानिमित्तानं ज्यांना आपण यूथ आयकॉन म्हणून पाहतो असे स्मृती ऑर्गॅनिकचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर स्वप्नील ईगाजी या ठिकाणी आले आणि त्यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे युवकांना त्याबद्दल मी त्यांचं विद्यापीठाच्या वतीनं आणि या फाउंडेशनच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आजचं अध्यक्षस्थान ज्यांनी भूषविलं ते विद्यापीठाच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता प्राचार्य डॉक्टर शंकर नवरे सर यांचे देखील मी या फाउंडेशनच्या वतीनं आणि विद्यापीठाच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद. पुन्हा एकदा युवा संवाद 2022मध्ये आपण पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो सर. आपण आज स्वप्नीलजी ईगा सर, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आणि CFO स्मृती ऑर्गॅनिक्स लिमिटेड सोलापूर. स्मृती ऑर्गॅनिक्स लिमिटेड आणि सरांबद्दल 1-2 शब्द बोलायचं झालं तर स्मृती ऑर्गॅनिक्स लिमिटेड यांनी आपलं स्वतःचं नाव सोलापूरच्या फार्मा इंडस्ट्रीमध्ये एकदम अत्यंत जुनं असं विश्वसनीय नाव आहे. आज तिथं 500हून अधिक एम्प्लॉई काम करत आहेत आणि जेव्हा केव्हा सोलापूरच्या इतिहासात आपण कधीही जाऊ आणि फार्मा रिलेटेड काही जर बोलायचं असेल तर तिथं स्मृती ऑर्गॅनिक्सचं नाव आवर्जून निघतं आहे. याचे फाउंडर आदरणीय पुरुषोत्तमजी ईगा सर, त्यांनीसुद्धा या ऑर्गनायझेशनबद्दल भरपूर काही पॉझिटिव्ह या समाजात क्रिएट केलेलं आहे आणि हे नक्कीच समाजासाठी काही ना काही करत असतात, चांगलं काही योगदान करत असतात आणि काही न
हे करता चांगलं करणं हे त्यांचं एक गुण आहे असं आपण म्हणू शकतो. आज यूथ आयकॉन 2022च्या लिस्टमध्ये सरांनी आपल्याला पहिल्यांदा सरांचं नाव आलेलं आहे यासाठी की आज आपण जसं म्हणल्याप्रमाणे 500हून अधिक यूथच्या लिस्ट केलं होतं. त्यामध्ये आपण एक 12 जणांचं शॉर्टलिस्टिंग केलं. त्यानंतर ह्या शॉर्टलिस्टिंग करताना आपण नेहमीप्रमाणे आपण काही 2 क्रायटेरियाज जे ठेवलेले आहेत. एक ते यूथ असायला पाहिजे, दुसरं जे आहे त्यांनी एक स्वतःचं सक्सेस स्टोरी क्रिएट केलेलं असायला पाहिजे. आपण युवा संवाद जे 2022 करतो ह्याचा मोटो एकदम सिम्पल ठेवलेला आहे, युवकांनी युवकाला प्रेरित करावं. स्वामी विवेकानंदांनी जसं एक आपल्याला मोटिवेशन सोर्स म्हणून आज त्यांचं आपण नॅशनल यूथ डे म्हणून सेलिब्रेट करतो, त्यामध्ये सुद्धा एक मोटिवेशन हे महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे आपण आज सरांना काही त्यांच्या क्वेश्चन्सबद्दल विचारल्यानंतर आपण नक्कीच प्रेरित होऊ ह्याचं मी आशा बाळगतो. सर, मी तुमच्याकडे डायरेक्टली पहिला क्वेश्चन माझा असा असेल की आपण ऐकलेलं आहे की आपलं शिक्षण जे आहे परदेशात झालेलं आहे. असे भरपूर कमी एक्झाम्पल असतात की ते म्हणजे परदेशात शिकून पुन्हा आपल्या मायदेशी परततात आणि आपल्या सोलापुरात येऊन सोलापुरात त्यांनी स्वतःचं जे बिझनेस आहे मोठं करतात. तर त्याबद्दल सर तुम्ही काय सांगाल आणि जे तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे सर, हाऊ दॅट एज्युकेशन इज हेल्प्ड यू ऑर हेल्पिंग यू इन युअर करंट बिझनेस अँड ऑल? राईट. सर्वात प्रथम मी सर्वांना आज युवा दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तुमचा जे प्रश्न आहे की हे आपण म्हणजे खूप असं ऐकतो की लोक इथून परदेशाला शिकायला जातात मग तिथेच सेटल होतात. तर प्रत्येकाचं सिच्युएशन वेगळं असू शकतं आहे. पण मी बिझनेस बॅकग्राऊंडमधून आलेलो आहे आणि माझं शिक्षण जेव्हा US ला मी केलं अंडरग्रॅज्युएट माझं बॅचलर्स, तर त्यावेळेस म्हणजे एक लक्षात आलं की भारत जे आहे इज द काय म्हणतात हे नेक्स्ट 30 years 50 years 100 yearsसाठी जे ग्रोथ रेट आणि जे डेव्हलपमेंट आपल्या देशात होणार आहे ते वेस्टर्न कंट्रीजमध्ये ऑलरेडी ते एक 5 दशक अगोदर घडून आलेलं आहे. बरोबर आहे. सो there may be opportunities for a lot of people to go and live and make a living out of there, but from a business perspective India is the place to be, or you can say one of the few places in the world to be where you have tremendous opportunity for growth. तर ते एक दृष्टिकोन होतंच. मग आता त्यातल्या त्यात सो आय हॅड टू माझ्यासाठी हे नॅचरल चॉईस होतं की भारताला परत येऊन आपण इथेच काहीतरी करायला पाहिजे. बिकॉज फ्रॉम बिईंग अ बिझनेस बॅकग्राऊंड दॅट इज हाऊ यू थिंक की ऑपॉर्च्युनिटी कुठे आहे आणि तुम्ही कुठे त्याचा जास्तीत जास्त फायदा घेऊ शकता. बरोबर. सो इंडिया वॉज अ नॅचरल चॉईस. मग त्यातल्या त्यात सोलापूर ऑल्सो बिकेम नॅचरली माय चॉईस फॉर कमिंग बॅक बिकॉज वी हॅव अ एस्टॅब्लिश फॅमिली बिझनेस एक आहे फार्मास्युटिकल्स मॅन्युफॅक्चरिंगचं. आणि त्यावेळेस आम्ही एक्सपोर्ट्स वगैरे पण भरपूर करत होतो, आताही करतो आहे. सो दॅट वे एक म्हणजे एक बेस असल्यामुळं सोलापूरला परत येणं पण ते साहजिकच झालेलं आहे. आता तुमचं जे हे प्रश्न होतं की एज्युकेशनमध्ये काय त्याचं म्हणजे बाहेर शिकून इथे आपण काय त्याचा फायदा झाला, तर एक म्हणजे एक फंडामेंटल डिफरन्स मला जे जाणवलं US आणि इंडियन एज्युकेशन सिस्टममध्ये, कारण मी तिथे बॅचलर्स केलं इंजिनिअरिंगचं आणि माझे इथं मित्र पण करत होते. तर एक फंडामेंटल डिफरन्स आहे की सेल्फ स्टडीवरती खूप भर असतो US मध्ये. तर आता एक या सेमेस्टरला हे सब्जेक्ट्स आहेत तुमचे असं जर धरलं तर फर्स्ट डे तुम्ही जेव्हा क्लासमध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला पूर्ण सेमेस्टरचं कुठल्या दिवशी कुठलं म्हणजे कुठल्या टॉपिकवरती आपण चर्चा करणार आहे, कुठलं तुम्ही रीडिंग करून यायचं आहे तुमच्या टेक्स्टबुकमधलं आणि होमवर्क करून येऊन क्लासमध्ये सबमिट करायचं. म्हणजे तुमचा अभ्यास ऑलरेडी संपतो तिथे. वेन यू गो टू द क्लास तुमच्या प्रोफेसरनी फक्त ओव्हरऑल जे टॉपिक आहे त्याच्याबद्दल हायलाईट्स काय आहेत त्याच्यावरती ते कवर करतात. म्हणजे असं हे जे स्पून फीडिंग म्हणा किंवा हे ट्युशन्स घेऊन आपण एक्झाममध्ये एक्सेल करतोय हा प्रकार नाही आहे.
सो एक्झामला आहेत म्हणजे तुमच्या पूर्ण ओव्हरऑल ग्रेडला एक्झामचा काही पॉईंट्स देतो आपण, पण हे होमवर्क जे सबमिशन आहे त्याला एक 30 to 40% मार्क्स असतात. मग तुम्हाला मिड टर्म्स असतात, त्याला एक 15-20%, आणि फायनल एक्झाम फक्त एक 30-40% पेक्षा जास्त कुठल्याही कोर्समध्ये मला आठवत नाही आहे असलेलं. म्हणून हे काय आहे की आपल्याला पूर्ण सेमेस्टर आपल्याला कंटिन्यू अभ्यास करत राहावं लागतं. नाहीतर आपल्या इथे कसं होतं सिस्टम की एक तुमच्या सेमेस्टरच्या एंडला एक एक्झाम असतो, मे बी मध्ये काहीतरी एखाद असाइनमेंट वगैरे. तर आमच्या वेळेस तर असं असायचं, म्हणजे माझ्या बॅचच्या वेळेस 20. सो पीपल थ्रू आउट द सेमेस्टर पीपल आर नॉट डुईंग इनफ वर्क, अँड लास्ट मोमेंटला आपण काहीतरी करून अँड वी गो अँड गिव्ह द एक्झाम, आणि मग ते एक्झाम संपलं की अगेन यू फॉरगेट. So this we also see in when we try to recruit students who are just graduating. They don't remember what subjects they had 1 year before. They don't remember what the topic was there in that subject. काय होतं काही नाही, बिकॉज अभ्यास जे आहे ते एक्झामच्या दृष्टिकोनातून आपण करतोय, रादर दॅन की आपल्याला काहीतरी त्याच्यामध्ये ज्ञान मिळेल आणि ते रिटेन करायला पाहिजे. ते जे सिस्टममध्ये जे फंडामेंटल फरक आलं त्याच्याने म्हणजे खूप फायदा होतो, कारण एव्हरी डे सो मेनी चेंजेस हॅपन, वेदर इट इज इन बिझनेस, वेदर इट इज इन द वर्ल्ड. तर तुम्हाला अप टू डेट राहण्यासाठी कोणी येऊन तुम्हाला शिकवणार नाही आहे, तुम्हाला स्वतःलाच शिकावं लागेल. तर हे सेल्फ लर्निंगचं जे एक सिस्टम जे आता माझ्यामध्ये जे इम्बाईब झालेलं आहे त्याच्याने खूप म्हणजे फरक पडतो, की एस्पेशली आमच्यासारख्या हायटेक सेक्टरमध्ये जिथं नॉलेज बेस आणि टेक्नॉलॉजी फास्ट चेंजिंग असतं आहे. खूप जणांना इंटरनेट आणि हे जे कंपनीज आहेत त्याच्यामध्येच फक्त टेक्नॉलॉजी चेंज होतं आहे असं वाटतं आहे, पण आवर इंडस्ट्री इज ऑल्सो व्हेरी काय म्हणतात डायनामिक इन टर्म्स ऑफ. तो तुम्हाला जर इफ यू वॉन्ट टू बी ऑन टॉप ऑफ युअर गेम देन यू हॅव टू हॅव हे एक स्किल खूप जास्ती फायदेशीर झालेलं आहे माझ्या केसमध्ये. ओके ओके, म्हणजे सरांचं म्हणणं आहे की कंटिन्युअस लर्निंग मेथडॉलॉजी आणि त्याचबरोबर त्यांना जे सेल्फ स्टडीचं जे हे वळण लागलेलं आहे त्याच्यानी भरपूर काही सध्यासुद्धा त्याचा फायदा होतो असं त्याचं म्हणणं आहे. सर माझं पुढचं क्वेश्चन असेल, ॲज अ एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अँड चीफ फायनान्स ऑफिसर, सर व्हॉट आर दी डिफरंट रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटीज यू डू हँडल अँड हे यासाठी कारण की आम्हाला जाणून घ्यायचं आहे की उद्योजक आमचे जे यूथ आयकॉन आहेत आजचे, तर ते कोणत्या काम म्हणजे हे करतात, त्यांना अडचणी कुठल्या येतात, चॅलेंजेस दे फेस, आणि ते स्वतःला या सगळ्या ह्याच्यातून अपडेट कसं ठेवतात. आम्ही हे प्रत्येकांना यासाठी विचारतो की हे गरजेचं आहे. होतं असे की मी बिझी आहे हे जे शब्द आहे ह्याच्यानी प्रोग्रेशन हा थांबून गेलेला असतो. का म्हणलं तर तेवढं वेळ भेटत नाही. अरे वेळ भेटतं नाही भेटतं नंतरची गोष्ट आहे. आजची यूथ जे आयकॉन्स जे ठरलेले आहेत त्यांनी तसंच काहीतरी करून त्यातून वेळ काढून स्वतःला अपडेट ठेवलेलं असेलच, म्हणूनच ते यूथ आयकॉन आहेत. तर यासाठी थोडंसं जाणून घ्यायचं होतं की सर हाऊ डू यू अपडेट युअर सेल्फ, हाऊ डू यू फेस दी डेली चॅलेंजेस, व्हॉट आर दी रोल रिस्पॉन्सिबिलिटीज राईट नाऊ यू आर परफॉर्मिंग ॲट युअर ऑर्गनायझेशन तुमच्या सध्याच्या ह्याच्यात. राईट. सो आमच्या कंपनी इज ऑर्गनाइज्ड इन टू मोर दॅन 25 डिपार्टमेंट्स. तुमचं HR असेल, क्वालिटी असेल, प्रोडक्शन असेल, असे भरपूर डिपार्टमेंट्स आहेत. तर म्हणजे सो अल्टिमेटली माय रोल इज टू मेक शुअर दॅट द ऑर्गनायझेशन ऑल दीज डिपार्टमेंट्स आर कोऑर्डिनेटेड प्रॉपरली अँड द वर्क इज हॅपनिंग ॲट म्हणजे एक विदाऊट एनी ब्लॉकेज. म्हणजे आपण क्लॉकवर्क जे म्हणतो, म्हणजे एक घड्याळासारखं त्याच्यामध्ये भरपूर पार्ट्स असतात, पण प्रत्येक पार्टला जे काम करायचं ते करताना आपल्याला वेळोवेळ टाइम दाखवतात. हे इंग्लिशमध्ये एक आपलं म्हण आहे की क्लॉकवर्क सारखं ऑर्गनायझेशन चालणं, कारण इतके सगळे लिव्हर्स आहेत, म्हणजे इतके सगळे डिपार्टमेंट्स आहेत, त्यांचं एकमेकांशी डिपेंडन्सी असतं. हे स्मूथ फंक्शनिंग कसं करायचं त्याच्यावरती माझं जास्त काम असतं. अदर दॅन दॅट वन ऑफ माय मेजर रोल इज फॉर न्यू बिझनेस डेव्हलपमेंट. तर ते आमच्याच एक्झिस्टिंग APIमध्ये नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप करणे किंवा नवीन प्रॉडक्ट आयडेंटिफिकेशन करणे, कुठलं आपण आणि ते जर मॅन्युफॅक्चर करायचं असेल तर त्याच्या रिलेटेड तुम्हाला काय इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करावं लागेल, मॉडिफिकेशन्स काय करावे लागतील, या सगळ्या गोष्टींवरती म्हणजे टेक्नॉलॉजी मॅनेजमेंटचा एक पार्ट. सो दॅट इज ऑल्सो वन. अँड देन फायनान्स, बिकॉज आय एम द चीफ फायनान्शियल ऑफिसर.
सो वेदर इट इज तुमचं फायनान्शियल मॅनेजमेंट, इंटरेस्ट अँड बँक्स रिलेटेड, किंवा इन जनरल मनी फ्लो कसं चालू आहे, कॅश हाऊ इट इज कमिंग इन, कॅश हाऊ इट इज गोईंग आउट, वेदर यू आर ओव्हर स्ट्रेचिंग युअर रिसोर्सेस, आर यू युटिलायझिंग युअर फायनान्स टू द ऑप्टिमल लेवल, या सगळ्या गोष्टींवरती पण माझं काम असतं. सो दीज आर ब्रॉडली स्पीकिंग हाऊ व्हॉट माय रोल इज इन द कंपनी. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जे म्हटलात की हे हाऊ म्हणजे व्हॉट चॅलेंजेस यू फेस अँड टाईम कसं मॅनेज करतो, तर सी एव्हरीबडी हॅज 24 hours. देर इज नो त्याच्यात काही हे नाही, सगळ्यांना तेवढंच वेळ आहे. तर एक म्हणजे मी पर्टिक्युलरली ऑन्टरप्रिनर्सला हे सांगू इच्छितो की आपल्या जे डिपार्टमेंटल हेड्स असतील किंवा तुमच्या इथे जे एम्प्लॉईज असतील त्यांना एम्पावर करणं, ह्याच्यावरती जर भर दिलं तर आपलं काम बऱ्यापैकी कमी होतं. म्हणजे इन्स्टेड ऑफ एक कल्चर अगोदर असायचं की एम्प्लॉई कम्स टू द मॅनेजर अँड सेज हे प्रॉब्लेम आहे, आणि मग त्याचं काम संपलं. मग त्या मॅनेजरचं डोकंदुखी आहे की हे प्रॉब्लेमचा सोल्युशन काय द्यायचं, बरोबर आहे. सो आमच्या इथे पण हे असंच असायचं, आणि टू अ लार्ज एक्सटेंट इज देअर. आय कॅनॉट से 100% पूर्ण सगळं गेलेलं आहे, बट द आयडिया ऑर द काइंड ऑफ कल्चर दॅट वी आर ट्राईंग टू ब्रिंग इन इज सेल्फ ड्रिव्हन. तुम्ही सोल्युशन घेऊन या. प्रॉब्लेम तर तुम्हाला माहिती आहे, तुमच्या हिशोबाने काय सोल्युशन असेल ते तुम्ही सांगा. ठीक आहे, चांगलं आहे, वाईट आहे, प्रॅक्टिकल आहे, नाही आहे, त्याच्यापेक्षा बेटर सोल्युशन पण असू शकतं, बट ॲटलिस्ट प्रयत्न तरी करा. म्हणजे ते कॉन्फिडन्स त्यांना एकदा आलं तर माझ्यापर्यंत यायच्या अगोदरच त्यांचं तिकडं काम अर्ध संपलेलं असतं. सो दॅट इज हाऊ यू कॅन सेव्ह सम टाईम आय वुड से. बट सो इफ यू आर हँडलिंग 500 people and maybe tomorrow if things grow according to we may become a 1,000 people company or 2,000 people company, so at that time my hours are still going to be 24. So it is imperative that we build a culture in the organization which will help you to take decisions or monitor it at a very broad level, and जे डाऊन द लाईन जे एम्प्लॉईज आहेत, वेदर युअर मॅनेजर्स असतील किंवा लास्ट एम्प्लॉई ऑन द शॉप फ्लोअर जे असेल, प्रत्येकाला त्यांची जबाबदारी माहीत असायला पाहिजे, आणि त्यांना त्यांचं कल्चर असं असायला पाहिजे की प्रॉब्लेम येतात त्याचं सोल्युशन पण मीच सांगतो. त्या हिशोबाने म्हणजे डेलिगेशन ऑफ वर्क जे आहे त्याच्यावरती थोडंसं आपण जर प्रयत्न केला तर इट विल गिव्ह यू गुड रिझल्ट. व्हेरी नाईस. म्हणजे सगळं काम मीच करतो आणि हे करतो, मीच त्याचं उत्तर देतो आणि म्हणण्यापेक्षा प्रत्येकाने स्वतः विचार करावा, त्यातून काहीतरी प्रश्न आणि उत्तर सोबत यावं, म्हणजे सगळं फ्लो येईल, असं तुमचं मेथड आहे. एक्झॅक्टली. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. सर ॲक्च्युली स्मृती ऑर्गॅनिक्सबद्दल थोडंसं म्हणजे आमच्या यूथना सांगू शकतं स्मृती ऑर्गॅनिक्सबद्दल? ॲक्च्युली काय हे सब क्वेश्चन असं आहे की काही जणांना स्मृती ऑर्गॅनिक्स म्हणताना फक्त ऑर्गॅनिक्सशीच रिलेटेड आहे, तर त्याबद्दल थोडंसं कंपनीच्या प्रोडक्ट्सबद्दल काही सांगू शकता? येस. सो स्मृती ऑर्गॅनिक्स लिमिटेड इज अ ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट मॅन्युफॅक्चरिंग कंपनी. आम्ही केमिकल प्रोसेसेसनी काही द्रव्य बनवतो ज्याचं औषधामध्ये वापर केला जातो. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला सर्वांना क्रोसिन किंवा डोलो माहिती आहे, तर ते टॅबलेट आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जे थेरप्युटिक इफेक्ट देत आहे, म्हणजे आपलं ताप कमी जे करते ते आहे पॅरासिटामॉल, बरोबर आहे. तर ते पॅरासिटामॉल आम्ही बनवतो केमिकल प्रोसेसनी युझिंग वॉटेवर, म्हणजे आमचे जे इक्विपमेंट आहेत, आणि बल्क फॉर्ममध्ये बनतात. तर आम्ही पर्टिक्युलरली पॅरासिटामॉलचं एक्झाम्पल दिलं, आम्ही पॅरासिटामॉल बनवत नाही, पण असेच ड्रग्स जे आहेत बल्क फॉर्ममध्ये बनवतो, तर त्याला आपण बल्क ड्रग्स म्हणतो, आणि ते आम्ही फार्मा कंपनीजना सेल करतो. फार्मा कंपनीज और फॉर्म्युलेशन कंपनीज जे असतात ते लोक टॅबलेट्स, कॅप्सूल, सिरप, इंजेक्शन्स वगैरे हे थेरप्युटिक इफेक्टचे जे ड्रग्स आहेत, API जे म्हणतो ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल, ते घेऊन बाकीचे अजून काही द्रव्य मिक्स करून ते फॉर्म्युलेशन फायनली बनवतात. तर हे आमचं जे आहे इंडस्ट्री, इट इज अ केमिकल इंडस्ट्री, बट द प्रोडक्ट्स दॅट वी आर डुईंग आर फार्मास्युटिकल प्रोडक्ट्स. आता हे ऑर्गॅनिक्स हे जे वर्ड आहे, हे शब्द जुन्या काळी तर ऑर्गॅनिक्स म्हटलं तर जे ऑर्गॅनिक केमिस्ट्रीच्या रिलेटेड होतं, म्हणजे ज्या केमिकल्समध्ये किंवा कार्बन असतंय त्याला आपण जनरली ऑर्गॅनिक म्हणून हे असं नाव दिलेलं आहे. आता ऑर्गॅनिकचं मिनिंग वेगळं झालं आहे, ते आपण शेती आणि तुमच्या त्याच्या रिलेटेड त्याचं येतो. तर काही जणांना आता कन्फ्युजन होतं. आता कंपनीचं नाव 30 वर्ष अगोदर दिलं होतं, त्यावेळेस
ऑर्गॅनिक फार्मिंग आणि हे सगळं नव्हतं. सो देर इज सम कन्फ्युजन की तुम्ही ॲक्च्युली करता काय, म्हणजे तुम्ही म्हणताय की तुम्ही औषध तयार करताय, मग तुम्ही ऑर्गॅनिक म्हणताय म्हणजे सो देर इज बट या सो वी आर ॲक्च्युली अ केमिकल कंपनी हू मॅन्युफॅक्चर फार्मास्युटिकल प्रोडक्ट्स. ओके ओके. बघताय की आपण सोलापुरात हे जे कोविडच्या काळात या सगळ्याच फार्मास्युटिकल कंपनींनी म्हणजे स्मृती ऑर्गॅनिक्स असेल जे काही असेल सगळ्यांनी एक म्हणजे एका प्रकारचं पाठबळच दिलेलं आहे. कोरोना योद्धा तर आहेत आणि त्यांना जे ढाल द्यायचे जे गोष्टी जे केलेल्या आहेत त्या सगळ्यांनी केल्या. पुन्हा एकदा म्हणजे हे औचित्य साधून मी त्यांच्या याच्यात धन्यवाद मानतो. स्मृती ऑर्गॅनिक्स असेल आणि कोणतीही कंपनी असेल त्यांनी आपल्याला या संकटकाळी एक म्हणजे देवदूत म्हणून आपल्याला हे केलात. सो थँक्यू. आणि सर मला आता असं विचारायचं आहे की स्मृती ऑर्गॅनिक्सबद्दल तुम्ही सांगितलात. स्मृती ऑर्गॅनिक्स ही कंपनी सोलापूरच्या परिस्थितीत एक चांगल्या कंपनीपैकी एक 500 जण तिथं आहेत. ओके. कर्मचारी काम करत असतात. तुम्हाला मॅनपॉवरच्या कोणत्या कोणत्या समस्या तुम्हाला सर जाणवतात, म्हणजे मॅनपॉवर रिलेटेड काय कोणत्या कोणत्या समस्या जाणवतात आणि तुम्ही त्या समस्या जे असतात द प्रॉब्लेम्स कसे असतात त्यांना तुम्ही सर कसं टॅकल करता? सो वन ऑफ द देर आर आय वुड से आता आहेत तर भरपूर असतील प्रॉब्लेम्स, बट 2 प्रॉब्लेम्स मी थोडंसं हायलाईट करतो. वन इज वेन वी रिक्रूट people, particularly from universities or graduates who are fresh out of so the knowledge level म्हणा, the skill level म्हणा, हे इंडस्ट्रीच्या जे रिक्वायरमेंट्स आहेत त्याच्या लेवलला नसतात. अँड दॅट इज आय डोंट ब्लेम द चाइल्ड फॉर इट, म्हणजे त्या कॅन्डिडेटला ब्लेम करायचं नाही आहे. ते आपलं एज्युकेशन सिस्टम त्या हिशोबाने डिझाईन केलेलं आहे आणि इंडस्ट्री दुसरीकडेच गेलेलं आहे. सो आवर एज्युकेशन सिस्टम इज काइंडली स्टक. सो हे एक स्किल गॅप जे आहे त्याचं एक खूप आम्हाला म्हणजे एक्सपिरियन्समध्ये दिसून येत आहे. तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो की आमच्याकडे ज्यांना रिक्रूट करू तर त्यांना एक ट्रेनिंग प्रोग्राम असतं आणि ऑन जॉब फक्त म्हणजे ऑफ जॉब म्हणजे क्लासरूम ट्रेनिंग प्लस ऑन जॉब ट्रेनिंग हे करून मग जेव्हा ते तयार होतात टू डू द जॉब दॅट दे आर सपोज टू डू त्यावेळेस त्यांना मग ते आपण हँडओव्हर करतो. तर इट कॅन टेक एनिवेअर फ्रॉम 1 month to 3 months डिपेंडिंग ऑन द जॉब प्रोफाईल. सो दॅट इज वन मेजर इश्यू दॅट वी फेस. बट त्याला टॅकल करण्यासाठी एक ट्रेनिंग सिस्टम आम्ही इन्स्टिट्यूट केलेलं आहे. द सेकंड प्रॉब्लेम इज ऑफ अट्रॅक्शन of good talent to Sholapur. See, although Sholapur is a much better city than most other cities where industrial belts are there. म्हणजे कुठेतरी गावात असते, खेडेगावात. आता सोलापूर चिंचोळी MIDC इज हार्डली 15-20 kilometers from Sholapur. Sholapur is a decently good size city. It has a decent size of population. Everything is available. You got good colleges, schools, institutions, everything. But still, in comparison to the attraction for a lot of people is in getting a job in a metro city or a larger city because I don't know, they feel that we will either earn more or there are so many things that we can do which is not available in Solapur. Yes. So attraction of good talent is definitely a problem, and I think we all in the industry face that who are operating in Solapur. So we give ह्याला सॉल्व्ह करण्यासाठी थोडंसं आम्ही इन्सेंटिव्ह देतो, वेदर इट इज मॉनिटरी और सम अदर सोशल सिस्टम्स लाईक तुम्हाला जर ॲडमिशन्स वगैरे पाहिजे असेल सो वी हेल्प युजिंग आर कनेक्शन्स अँड सो ऑन. बट टू बी व्हेरी फ्रँक ह्याच्यासाठी हे आम्ही एक स्वतः इंडस्ट्री काही करू शकत नाही. इट हॅज टू बी लाईक अ कलेक्टिव्ह effort on the part of everybody in the city to make Solapur quite an attractive place for getting not only investment but attracting good talent. Okay. सर मला सर याच्याच रिलेटेड टॅलेंटच्या रिलेटेड थोडंसं असं विचारायचं आहे सर. आता आपण जेव्हा फार्मास्युटिकल कंपनी म्हणतो, ओके, म्हणजे प्रत्येकाला जेव्हा काम करायचं असतं त्याला ते एक पिक्चर डोळ्यापुढे येत असते. म्हणजे IT कंपनी म्हणजे असे कम्प्युटर्स असतात, तिथं बसून काम करतो. मॅन्युफॅक्चरिंगमध्ये असं काम करतो. अरे आपण फार्मास्युटिकलमध्ये काही आता जेव्हा समस्या बोलायला जातो त्यावेळेस अरे फार्मास्युटिकल कंपनी म्हणजे जरा थोडेसे धोकादायक असतील का, असे एक म्हणजे एक उपशंका मनात जे हे होतात.
तरी भरपूर जणांना हेही गोष्ट माहिती आहे की ऑलरेडी तिथे 500 जण काम करत आहेत, म्हणजे ते काय हे नाही आहे, परंतु एक डोक्यात जे बसलेलं आहे, तर त्याबद्दल तुम्ही थोडंसं म्हणजे क्लॅरिटी कसं कराल? So, well, pharmaceutical company actually is slightly different. म्हणजे ते लोक फिजिकल प्रोसेसेस करतात. 2-4 पावडर घेऊन मिक्स करून त्याला पंच करा, तो दॅट इज अ लॉट ऑफ फिजिकल प्रोसेसिंग. आवर्स इज मोर केमिकल, म्हणजे थिंग्स वी टेक, त्यांचं रिॲक्शन होत आहे, त्याच्यामध्ये हीट जनरेट होऊ शकतं आहे, हीट ॲब्झॉर्ब होऊ शकतं आहे. सो इट इज लाईक मोर कॉम्प्लेक्स ऑपरेशन्स दॅन what pharmaceutical companies do. But I'll tell you, address the issue of safety. Say earlier industrial safety, maybe 30 years ago, 50 years ago, may not be तेवढं developed नव्हतं असेल. I mean, कदाचित, because I have started working only last 20 years. So now industrial safety is very very advanced, आणि industries do spend a lot of money in not only training but giving equipment, installing infrastructure, which will काय म्हणतात ensure that the workers किंवा स्टाफ जे कोण तिथं काम करत आहे त्यांचं एन्व्हायरमेंट असेल, वर्क एन्व्हायरमेंट असेल, त्यांचं पर्सनल सेफ्टी असेल, हे सगळं उत्कृष्ट आहे. हे या दृष्टिकोनाने आपण कंटिन्युअसली करत असतो. आमच्या इथे एक म्हण आहे, प्रत्येक डिपार्टमेंटला बजेट आहे, फक्त सेफ्टी डिपार्टमेंटला बजेट नाही. म्हणजे कारण तुम्हाला काय पाहिजे त्याचं तुम्हाला, म्हणजे त्याचं आता यू कॅनॉट लुक एका माणसाचं लाईफ असेल किंवा एक ॲक्सिडेंट असेल ज्याच्याने कोणाला फिजिकल नुकसान होणार आहे, तर त्याच्यावरती आपण काही मोल लावू शकत नाही. तर सो वी टेक अटमोस्ट केअर टू एन्श्युअर दॅट देर आर गुड सेफ कंडिशन्स फॉर वर्किंग फॉर ऑल ऑफ आवर एम्प्लॉईज. आणि काय म्हणतात हे जेव्हा काही ॲक्सिडेंट होतं आहे इंडस्ट्रीमध्ये, लहान असेल मोठा असेल, जर मालमत्तेचं किंवा प्रॉपर्टीचं जर डॅमेज झालं तर त्याला तुम्ही इन्शुरन्समधून कवर करू शकता. बट एका माणसाला डॅमेज झालं तर मग यू कॅनॉट गेट दॅट बॅक. बरोबर आहे. सर म्हणजे दॅट इज सो मच मोर व्हॅल्युएबल. तर त्या हिशोबाने आम्ही ठीक आहे, वी हॅव इन्शुअर्ड अँड एव्हरीथिंग, बट यू कॅनॉट टेक एनीबडीज लाईफ फॉर ग्रँटेड. सो वी मेक शुअर दॅट देर इज इनफ सेफ्टी मेजर्स टेकन. एक्झॅक्टली. ओके. म्हणजे सगळ्यांना म्हणतात हे तर क्लिअर आहे की ह्या कंपनीमध्ये जेव्हा आपण काम करतो, ते केमिकल असू द्या किंवा फार्मास्युटिकल असू द्या, ह्या अत्यंत सेफ असतात. मी अर्थातच भरपूर वेळा व्हिजिट केलेला आहे सगळ्या कंपनींना, आणि मी सुद्धा स्वतः त्या सेफ्टीच्या सगळ्या अनुषंगाने बघितलेलं आहे. म्हणजे सगळ्यांना हेच सांगायचं की काही म्हणजे असं काही विषय नसतं, फक्त ते प्रत्येकाने शब्दशः अर्थ न घेता तिथे ऑलरेडी 500 जण काम करत आहेत, चांगल्या प्रकारे काम करत आहेत आणि वर्षानुवर्षे झाले काम करतात. सेफ्टी असणारच आहे, फक्त सरांच्या याच्यातून आपल्याला ते थोडंसं ऐकून घ्यायचं होतं. थँक्यू सर. सर पुढं अजून काही उद्दिष्टे जी आहेत, आता आपण जे युवा संवादचं एक छोटंसं म्हणजे छोटंसं म्हणजे महत्त्वाचं मोठं असं आहे की इथून सोलापुरातल्या युवकांना कसं आपल्याला बेनिफिट मिळेल, या संदर्भात जर बोलायचं झालं तर तुमचे काही उद्दिष्टे काय आहेत? What is your future coming any plans for Solapur betterment? How it will going to help Solapur people? सो ॲज अ कंपनी आमचं बेस इथे आहे, आम्ही एक्सपॅन्ड करतो वर्षानुवर्ष, वी हायर मोर पीपल, अँड आमचे जे ग्रोथ प्लॅन्स आहेत त्याच्याने देर विल बी एम्प्लॉयमेंट जनरेशन म्हणा, आणि त्याच्यामधून जे इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी जे होतं आहे, so that way we contribute to the city as such. But we are only one small player in the entire ecosystem of Solapur city. तर आम्ही आमच्या वतीने जेवढं करू शकतो ते करणार आहे. So anyways, as far as I am concerned, or as far as the company is concerned, currently we don't have any plans to do any expansion in manufacturing outside of Solapur. So we want to bring more and more काय म्हणतात बिझनेस बॅक टू सोलापूर रादर दॅन टेकिंग इट आउट ऑफ सोलापूर. सो या आय मीन ओव्हर द नेक्स्ट couple of years I am sure that we will be able to contribute a little bit more than what we are currently doing. Okay. Yeah. Thank you sir. Thank you very much. So is anyone has any query from our group head? सर नमस्कार. मला अशी जाणून घ्यायची इच्छा आहे की एखाद्या चांगल्या बिझनेसमनकडे कुठल्या क्वालिटीज असाव्यात?
It is a, to be very frank, it is a very subjective question. I'm sure everybody will have a different opinion about it. But although म्हणजे हे कॉम्प्रिहेन्सिव्ह लिस्ट न पकडता आपण एक 2-4 गोष्टींवरती जर म्हणजे मी भर द्यायचा प्रयत्न करतो, कारण मी इतके जे असे प्रश्न ऐकलेले आहेत आणि खूप जणांनी, तर ज्या गोष्टी बाकीच्यांनी मिस केल्या आहेत त्याच्यावरती एक म्हणजे आय वुड लाईक टू एम्फसाइज, नॉट दॅट अदर्स आर नॉट इम्पॉर्टंट, बट दिस इज बिकॉज इट इज नॉट टॉक्ड अबाउट अ लॉट. One is finance management. Most businessmen, particularly those who are from the technology background, tend to overlook, finance, and they will give that to अरे CA आहे मॅनेज करेल किंवा अकाउंटंट आहे मॅनेज करेल. ह्या गोष्टी वरती थोडंसं म्हणजे अ लॉट ऑफ ऑन्टरप्रिन्युअर्स पर्टिक्युलरली दुर्लक्ष करतात. ठीक आहे, ते होऊन जाईल असं, म्हणजे कारण अरे माझं कोर आहे सेल्स असेल किंवा मॅन्युफॅक्चरिंग असेल किंवा जे काही सो दे टेक दॅट दोज ऑपरेशन्स मोर सिरियसली दॅन फायनान्स. बट आय फील ऑल ऑन्टरप्रिन्युअर्स अँड ऑल बिझनेस मेन शुड टेक हॅव गुड डिसेंट अंडरस्टँडिंग ऑफ फायनान्स, हाऊ कॉस्टिंग वर्क्स, अँड गेट टू लर्न इट युअर सेल्फ, की फायनान्समध्ये बॅलन्स शीट कसं बनतं आहे, कॅश फ्लो कसं वाचायचं, हे सगळं जे आहे हे आपल्याला एकदा तरी आपण शिकलेलं असायला पाहिजे. मी इंजिनियर आहे, पण शेवटी आय हॅड टू लर्न हाऊ टू रीड फायनान्शियल स्टेटमेंट्स. सो इट इज अ very important tool in order to run your business successfully. See, there a lot of times business is not only dependent on how hard you work, but let's say there is an economic downturn. मग त्यावेळेस तुम्ही काही करू शकत नाही. there is a inherent what you say overall demand स्लो डाऊन झालेला आहे, किंवा काही एक्सटर्नल फोर्सेसमुळं तुमच्या इंडस्ट्रीला काहीतरी धक्का पोचलेला आहे, और वॉट एव्हर दॅट मे बी. तर त्यावेळेस तुम्हाला जर यू हॅव व्हेरी गुड अंडरस्टँडिंग ऑफ युअर कंपनीज फायनान्सेस, यू विल बी एबल टू पास ओव्हर दॅट विथ रिलेटिव्ह लिटल डॅमेज. म्हणजे कॉस्ट कमी कुठं करता येईल मला, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यावेळेस अप्लाय होतात. सो फायनान्सवरती थोडंसं काय म्हणतात, आय फील most businessmen should take it as a equally important function as all other functions that they do. तर त्याला दुर्लक्ष करू नये किंवा आउटसोर्स करू नये ते काम. ठीक आहे, जे एक्सपर्ट्स आहेत त्यांच्याकडून आपण काम करून घ्यायला पाहिजे, पण आपल्याला ॲटलिस्ट त्याच्यामध्ये थोडंसं लक्ष द्यायला हवं. आणि दुसरं आहे की पर्टिक्युलरली फॉर पीपल हू वॉन्ट टू स्टार्ट देअर ओन बिझनेसेस, आय वुड रेकमेंड टू एंटर दोज एरियाज और स्टार्ट बिझनेसेस in which you have either some experience through family background असेल किंवा your observation असेल, instead of entering something new that you don't know much about, but अरे आम्ही कुठेतरी वाचलंय, कुठेतरी व्हिडिओ बघितलाय की हे बिझनेस चांगला आहे. म्हणजे तुम्हाला त्या बिझनेसबद्दल जेवढी जास्त माहिती बॅकग्राऊंड इन्फॉर्मेशनमधून असतं, तर त्या इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला सक्सेस व्हायचं चान्स जास्त असतं. सो स्टिक टू वॉट यू नो. म्हणजे बेसिक्स जे आहेत तुम्हाला, तुमचं जर सपोज फॅमिलीमध्ये टेक्स्टाईल मॅन्युफॅक्चरिंगचं तुमचा जर हे असेल, तर येस थिंक अबाउट व्हॉट यू कॅन डू इन दॅट एरिया. आय एम नॉट सेईंग की डायव्हर्सिफिकेशन केलं नाही पाहिजे, पण इट रिअली हेल्प्स यू टू what you say utilize your skills to the best of the ability to make something successful. So that is, I would say, stick to the basics. अजून कोणाला काही पुढचे प्रश्न? प्लीज. नमस्कार सर, मी भुवर्णा. तर सध्या मी वर्कफोर्स सेंटर प्रायव्हेट लिमिटेडमध्ये ॲज अ HR म्हणून वर्क करते. तर माझं क्वेश्चन असं आहे, ॲज अ सक्सेसफुल पर्सन, तर तुमच्या पॉईंट ऑफ व्ह्यूमध्ये सक्सेसची डेफिनेशन तुम्ही कशी कराल? So again, this is a very, different people have their own definitions. So I would say success is, from my perspective, there are a couple of aspects to it. There is, one is from an organization perspective, because organization मध्ये खूप जण त्या ऑर्गनायझेशनशी जुडलेले आहेत, तर त्याचं म्हणजे ते एक चांगल्या पद्धतीने काम, the organization should work properly so that we are not only, all the dependents on the organization are taken care of. त्यांची जी प्रगती असेल, हे सगळं करण्यासाठी ऑर्गनायझेशन सक्षम असायला पाहिजे. आय एम नॉट सेईंग की अरे ओनली तुम्ही 20% प्रॉफिट आणला तरच तुम्ही सक्सेसफुल आहे. ठीक आहे, तुमचं एनी ऑर्गनायझेशन जर इट इज एबल टू ग्रो
sustainably and maintain its position so that all of the other stakeholders associated with that organization are also moving ahead in life. That is one of the criteria I would say as a success. So I wouldn't define it in terms of specific percentages or numbers or okay, you want to have 1,000 crore company, then only you are successful. Not like that. So whatever you are doing, in whatever way you are doing, if that is sustainable and it is helping all the people, all the stakeholders to do better, from that perspective organizationच्या लेवलला ते एक माझं डेफिनेशन आहे सक्सेसचं. पर्सनल लेवलला आय थिंक इफ आय एम एबल टू कार्व आउट अ गुड वर्क लाईफ बॅलन्स, माझं काम जे आहे मी ते करतो आणि तेवढंच वेळ मी माझ्या फॅमिलीला म्हणा, माझ्या पर्सनल लाईफसाठी देऊ शकतो, किंवा जे माझे इंटरेस्ट्स आहेत त्याच्यासाठी मी वेळ देऊ शकतो, तर जर ज्या वेळेस मी ते करू शकतो, देन आय फील दॅट आय एम डुईंग वेल सक्सेसफुली. माझं काम पण चालू आहे आणि माझं जे पॅशन आहे ते पण मी करू शकतो आहे, बरोबर. सो दॅट इज हाऊ आय वुड put success on a personal level. So both of these are important. आता मला पर्सनल लाईफमध्ये जर किंवा ओव्हरऑल सक्सेस मला व्हायचं असं असेल तर ऑर्गनायझेशनल सक्सेस मी इग्नोर करू शकत नाही आणि त्यासाठी जेवढं टाईम द्यावं लागेल तेवढं मला द्यावं लागेल. बट इफ आय गिव्ह मोर टाईम टू द ऑर्गनायझेशनल देन आय एम आय हॅव टू काय म्हणतात सॅक्रिफाईस ऑन द पर्सनल साईड. सो हे जे बॅलन्स जे आणायचं आहे तेच आय थिंक ॲट द एंड ऑफ द डे टुडेज people have to, हे खूप मोठं चॅलेंज आहे. बट वी फॉरगेट, वी लूज ट्रॅक ऑफ इट ड्युरिंग आवर डे टू डे लाईफ, की आपण व्हॉट एक्झॅक्टली वी आर अचिव्हिंग बाय डुईंग. सो लॉट ऑफ पीपल विल से आय वर्क हार्ड सो अँड सो, और they say okay that person works hard so he's like a great person, but we have to evaluate ultimately what that sacrifice is doing for him or for the society. So दोन्ही वेळामध्ये म्हणजे सक्सेस म्हणताना वर्क लाईफ बॅलन्स करून जे तुम्ही आनंदित राहता ते सक्सेस असं तुम्ही म्हणताय. फॉर माय पर्सनल. येस. ओके. नमस्कार सर, मी तेजस्विनी. सर, आत्ता तुमचा पूर्ण प्रवास आम्ही ऐकला की तुम्ही कसे इस्टॅब्लिश झालात आणि तुम्ही जे काही प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांच्यातून जे काही तुमचं आयुष्य घडलेलं आहे, हा आमच्या सर्वांसाठी एक प्रेरणात्मक विषय ठरतोय. पण यातून मला असं जाणून घ्यायचं आहे की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही असं कोणतं एखादं काम केलं आहे जे तुमच्यासाठी एक लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स राहिलेला आहे. वेल या आय मीन इफ आय हॅव, म्हणजे everything in life teaches you something, but if there is one incident that comes to top of my mind is मी माझं MBA संपून मी सोलापूरला आलो होतो टू रिजॉईन आवर कंपनी, आणि त्यावेळेस सम इश्यूज हॅपन्ड अँड द कंपनी वेंट इन टू लॉसेस. सो आय वॉज एबल टू अप्लाय सम ऑफ द lessons that I learned in my MBA आणि management related, फायनान्स रिलेटेड मोस्टली. सो ते प्रिन्सिपल्स अप्लाय करून वी वर एबल टू आय वॉज एबल टू कॉन्ट्रीब्यूट टू टर्निंग द कंपनी अराउंड, म्हणजे फ्रॉम लॉस मेकिंग टू अ प्रॉफिट मेकिंग एंटरप्राइज. बिकॉज ठीक आहे, फॉर सम टाइम यू कॅन सस्टेन लॉसेस, बट इन द लॉंग रन इट इज नॉट गुड. सो दॅट टॉट मी अ लॉट ऑफ थिंग्स. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला लोकांशी कसं डील करायचं पासून तुम्ही एक्सटर्नल फॅक्टर्सला कसं डील करता, इंटरनल फॅक्टर्सला कसं डील करता, या सगळ्या गोष्टींवरती म्हणजे एक अनुभव खूप म्हणजे लाईफ चेंजिंग तुम्ही म्हणता, किंवा लाईफ म्हणजे आठवणी राहण्यासारखं हे पूर्ण एक वर्षाचं ऑलमोस्ट जर्नी होतं. वी फायनली केम थ्रू. तर त्याच्यामधून जे आउटकम आम्हाला पाहिजे होतं ते आलं, म्हणून आता आनंद वाटतो. तर सो दॅट इज वन event that I would say that's really motivated. Means दरवेळेस असं होतं की इस्टॅब्लिश म्हणताना सगळं सेट आहे आणि तुम्ही तिथून पुढचं टर्न घेत आहे, परंतु तुम्ही थोडंसं म्हणजे मेंटेनन्स चालू असताना आलात आणि पूर्ण मेंटेनन्स करून यू फ्लाय इन अ गुड मोड. दॅट इज रिअली that's why you made it a good youth icon level. So see, most people talk only about their successes, but failures are equally important. आणि त्याच्यामधून आपण जे शिकून आपण काहीतरी नेक्स्ट टाइम ते होऊ नये त्याच्यासाठी जे प्रयत्न करतो, देन ओनली विल बी एबल टू मूव्ह इन लाईफ. मोस्ट इंडस्ट्रियलिस्ट ऑन्टरप्रिनर्स तुम्ही विचारा, त्यांना असे काही ना काही आलेलेच असतील. त्यांच्या एक्सपिरियन्समध्ये
some or the other turmoil must have come in their life, and everybody had their own way to deal with it. But it is equally important to talk about failures, or or things or not failures per se, but also things that did not go good in a way you want. Because आपल्याकडे कसं आहे, we only want to talk about successes but not of the failures. So it should not be like that. तेवढं त्याला इक्वली आपण भर दिलं पाहिजे. सर नमस्कार. तुमच्या एकंदरीत इंटरव्ह्यूमध्ये सर तुम्ही सेल्फ लर्निंग हा शब्द प्रयोग केलात आणि मग सोलापूरसारख्या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत त्यांना काहीतरी नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, मग त्यांच्यासाठी आपण काय सल्ला देऊ शकाल? So one of the things I will like to repeat is, if you have some background information or knowledge about a particular industry or a sector, then try to work on that. Start from there. That is a good platform for you to start. मग त्याच्यानंतर तुमचं दुसरं एक सस्टेनेबल जेव्हा इन्कम यायला चालू होतं आहे, मग त्यानंतर तुम्ही थोडंसं डायव्हर्सिफिकेशन किंवा तुमचं दुसरं कुठलं पॅशन प्रोजेक्ट असेल करायला, it may not be, it will be helpful in that way. But if you are ambitious and all of this, then then you have to keep a few things in mind. One is, to do any business you will require capital. Whether where that capital is going to come from, is it going to come from your friends, family, or from your own, or are you going to get external investors or partners? So when you involve external parties into your business, then automatically the dynamics change. Even if you bring your best friend as a partner, मग ते जेव्हा पैसा येतो त्यावेळेस there is no all relationships change. So you have to be very clear ki where you are going to get finance, how you are going to get that, and what you are willing to give to get that finance. So आज आपण आता वाचतो ह्या स्टार्टअपनी एवढे मिलियन्स केले, मार्केटमधून फंड्स रेज केले किंवा वगैरे. Those are good, ambitious enterprises, but they are sacrificing a lot. The owners are sacrificing their own equity to make the company bigger, or त्यांचं जे विजन आहे ते सक्सेस करण्यासाठी ते लोक सॅक्रिफाईस करतात. नाहीतर तो एक असं उदाहरण आहे, डू यू वॉन्ट टू बी रिच और यू वॉन्ट टू बी किंग, हे असं आहे. म्हणजे तुम्हाला रिच व्हायचं असेल, म्हणजे रिच इन द सेन्स की यू वॉन्ट टू बिल्ड अ व्हेरी लार्ज ऑर्गनायझेशन अँड ऑल दॅट. सो यू ॲट दॅट टाइम यू हॅव टू लेट गो ऑफ युअर इक्विटी अँड ब्रिंग इन कॅपिटल दॅट इज रिक्वायर्ड फ्रॉम एक्सटर्नल सोर्सेस. डोंट वरी हाऊ मच किती केकचं किती साईज माझ्याकडे उरलं आहे त्याच्याबद्दल विचार करू नका. केक किती मोठा करणार आहे त्याच्याबद्दल विचार करा, तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्तच मिळणार आहे. सो दॅट इज ऑन द रिच साईड, बरोबर आहे. आणि ऑन द किंग साईड काय आहे, मला एवढंच केक बस आहे पण पूर्ण केक मलाच पाहिजे, हे जे आहे. सो दिस इज ऑल्सो अ बॅलन्स. नाव यू कॅन बिकम rich and king, but then it will take time, patience, perseverance, because you cannot create money from thin air. तुम्ही जे बिझनेस करता त्याच्यामधून जे जनरेट होत आहे तेच तुम्ही रिइन्व्हेस्ट करणार, मग परत ग्रो करणार, सो ऑन अँड सो. इट्स अ सायकल. सो इट विल टेक पेशन्स, टाइम, एफर्ट टू डू दॅट. बट देन if you know that you will be able to grow 5 years faster than what you would have with your own capital by getting additional capital, then you should think about it. आता हे जे कोणाला रिच व्हायचं आहे की किंग व्हायचं आहे हे प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअल मत आहे, बरोबर आहे. सर हे बिझनेसमध्ये जायच्या अगोदर हे कळायला पाहिजे, म्हणजे पीपल शुड नो वाय दे आर गोईंग इन टू द बिझनेस, पर्पज काय आहे. सी अनदर side of this is exactly the purpose of business. Are you starting a business to generate income for yourself, or are you starting a business to create wealth for yourself? म्हणजे वेल्थ म्हणजे की तुमचे ॲसेट्स एवढे होणार, तुमचं समजा तुम्ही जर उद्या पब्लिक लिमिटेड कंपनीहून लिस्टिंग केला तर तुमचं शेअरचं व्हॅल्यू एवढं होणार, दॅट इज वेल्थ क्रिएशन, राईट. इन्कम जनरेशन इज यू कीप युअर कंपनी प्रायव्हेट लिमिटेड और प्रोप्रायटर और वॉट एव्हर पार्टनरशिप जे काही तुमचं असेल. बट the purpose of that business is so that you can generate an income sustainably, so that for your own purpose. ते किती मोठं होईल आणि त्याच्याने तुमचं व्हॅल्युएशन आज काय असणार आहे ह्याच्याबद्दल that is not a concern for you. How does it matter on paper if you are worth 100 crores or 500 crores? It's on paper. You are never going to sell that. You are never going to realize that money. So what matters? So when you enter a business, you should know what exactly is the purpose. Karan people think all of thing is possible, but it is not. One of the other is possible. You can either generate good income for yourself, or you can
I mean, when you create wealth, you will generate income, but the purpose and approach is completely different. Whether when you want to be a king, then the purpose and approach is completely different, whereas when you want to be a rich, then it is different. So you should know what exactly you are willing to sacrifice to take your business to make it successful and to reach its vision. So having a vision is not bad, but having unrealistic vision usually hurts the company that you are trying to build. So should keep level. Yeah. That's the thing. म्हणजे तुम्ही सल्ला असंच म्हणताय की तुम्ही तुमचे किंग बनायचं आहे का रिच बनायचं आहे, किंवा तुमचे जे त्या दोन गोष्टी जे आहेत त्या गोष्टी म्हणजे तुम्हाला त्याची विजनबद्दल क्लॅरिटी पाहिजे, रिअलिस्टिक पाहिजे तुम्ही. ओके, या सगळ्या गोष्टींच्या दृष्टिकोनातून तुम्ही त्याचा विचार केलेला असलं पाहिजे. करेक्ट. सो इकॉनॉमिक्समध्ये एक असतं म्हणतात ना, देर इज नो फ्री लंच. इट इज लाईक दॅट की तुम्हाला काहीही फ्रीमध्ये मिळेल. तुम्हाला एक जर घ्यायचं असेल तर दुसरं तुम्ही काहीतरी कुठेतरी सॅक्रिफाईस केलेलं आहे. यू पेड फॉर दॅट. तुम्ही जर आज माझ्याबरोबर फ्री लंच करताय, दॅट मीन्स यू हॅव पेड फॉर नॉट हॅव्हिंग दॅट लंच विथ युअर फॅमिली फॉर एक्झाम्पल. सो यू हॅव, देर इज ऑलवेज अ ऑफसेट. तुम्हाला काही ना काही द्यावं लागतंय, काही ना काहीतरी घ्यायला. सो यू शुड नो वॉट बार्गेन तुमचं काय आहे, व्हॉट आर यू सॅक्रिफायझिंग फॉर टेकिंग युअर इनोव्हेशन. सो म्हणजे उद्योजकांना सल्ला द्यायचा म्हणजे ते एक तर क्लिअर आहे की आपले जेवढे नवीन उद्योजक जे होत आहेत, सरांनी मागं सुद्धा 2-3 वेळा म्हणलेलं आहे की तुम्ही कशात बेस्ट आहे ते काम करा, रादर दॅन काही यूट्यूबचे हे बघून किंवा कोण काय करताय म्हणून ते करण्यापेक्षा तुम्ही ज्यात अगोदर तुमचं बॅकग्राऊंड आहे त्या रिलेटेड काम करा. आणि तुम्हाला रिच साईड व्हायचं आहे का किंग साईड व्हायचं आहे, किंवा तुम्ही त्या दृष्टिकोनाच्या एकदम रिअलिस्टिक ग्राउंडवर तुम्ही काम केलं तर तुम्हाला काहीतरी चांगलं मिळेल असं सरांचं म्हणणं आहे. बरोबर ना सर? ओके ओके. मग आता ऑलमोस्ट आपण सरते शेवटी आलेलो आहोत. आता सर शेवटचं क्वेश्चन. आता आपण ऑलमोस्ट भरपूर गोष्टी बघितलेल्या आहेत. आता मी म्हणल्याप्रमाणे सोलापूरसाठी आम्हाला काही ॲक्टिव्हिटी CSR मधून थ्रू असू द्या किंवा तुमच्या ज्या ऑलमोस्ट करताच आहे तुम्ही, तर काय करताय आणि काय कसं करताय आणि ते आम्हाला पुढं आमच्या सोलापूरच्या विकासासाठी तुमचे काही उद्दिष्टे काय प्लॅन आहे का? तर CSR जे गव्हर्नमेंटनी जे लॉ आणलं होतं त्याचं पर्पजच हे होतं की ज्या बिझनेसेस आर मेकिंग प्रॉफिट्स दे शुड डू समथिंग फॉर द कम्युनिटी, पर्टिक्युलरली यू नो वेअर दे आर ऑपरेटिंग. ते तिथं केलं तर चांगलं आहे. दॅट इज द आयडिया. सो दॅट इज वाय मोस्ट ऑफ आवर फंड्स, म्हणजे आय वुड से 95%, and I can't remember what the other 5% could be, but you know maximum of our CSR funds are invested in our local community in Solapur. आणि आमच्या CSR फंड्सचं जे ॲलोकेशन आहे ते जास्ती एज्युकेशन आणि हेल्थकेअर या दोन्ही भागांमध्ये आहे. Why? Because I personally feel, and we have had this discussion in the board, that India as a growing economy and with the kind of population that we have, the government is not spending as much as they should spend on education and healthcare because of their own budgetary constraints. And that is not just about this government or that government. That has been the for several decades this has been the thing, and we feel that there is a lot of work that can be done in this field, because for any country or society to become सशक्त जे म्हणतो आपण, तर एज्युकेशन आणि हेल्थकेअर हे दोन तर खूप महत्त्वाचे आहेत. तर त्यासाठी आमचं जेवढं योगदान होऊ शकतं आम्ही त्या आमच्या CSR फंड्सच्या माध्यमातून आम्ही करतो. प्रायमरीली म्हणजे आमच्या तरी आता एज्युकेशन साईडला बघितलं तर आमचं राईट फ्रॉम प्रायमरी स्कूल टू ग्रॅज्युएशनपर्यंत आम्ही आयदर स्टुडंट्सला सपोर्ट करतो, और आमचं एक संस्था आहे राऊंड टेबल इंडिया, जे कच्चे किंवा 3 टप्पर टाईप जे स्कूल्स असतात रुरल एरियाजमध्ये तिथे आम्ही पक्का स्कूल बनवतो. तर आम्ही स्मृती ऑर्गॅनिक्समधून पण त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही स्कूल्ससाठी डोनेशन्स वगैरे देतो, म्हणजे स्कूल बिल्डिंग्स बनवण्यासाठी. अदर दॅन दॅट स्कॉलरशिप प्रोग्राम्स असतात. आणि हेल्थकेअरमध्ये आम्ही मेडिकल कॅम्प्स वगैरे प्रोव्हाइड करतो. काही गरजू लोक जे आहेत ज्यांना त्यांच्या उपचारासाठी जर कमतरता पडत असेल तर त्यांना आम्ही हे करतो, मदत करतो. आणि आयुर्वेदिक कॉलेजमध्ये त्यांना समजा काही इक्विपमेंटची गरज होती, बेड्सची गरज होती, तर तिथे आम्ही डोनेशन केलं. सो हे
म्हणजे मॅक्सिमम आम्ही या एज्युकेशन आणि हेल्थकेअर मध्ये या सेक्टरमध्ये आमचं जास्त काम असतं. ओके सर, सोलापूर युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा इन्क्युबेशन सेंटर वगैरे हे केलेलं आहे. आपण नक्कीच इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमातून पुढं आपण एखादं म्हणजे तुमचं एक्सपर्ट म्हणून इथं यावं आणि इन्क्युबेशनबद्दल जरा तुम्ही त्यावर हे करावं नक्की. डेफिनेटली. ओके धन्यवाद. मी सर्व आज पुन्हा एकदा आपण कन्क्लुजनच्या इथं समाप्तीला आलेलो आहोत. सरांनी एज्युकेशन, त्यांचे रोल रिस्पॉन्सिबिलिटीज अपडेट कसे ठेवतात, मॅनपॉवरच्या प्रॉब्लेम्स म्हणजे जर ते कसं टॅकल करतात, फ्युचर प्लॅन्स काय आहेत, सोलापूरसाठी काय असतात, गुड क्वालिटी ऑफ गुड एंटरप्रेनर काय आहे, सक्सेसबद्दल काय म्हणणं आहे. ओके, फायनान्शियल मॅनेजमेंट, स्टिक टू वॉट यू नो आणि वर्क बॅलन्स लाईफबद्दल बोललेलं आहे. आणि ऑन रिच साईड, किंग साईड आणि पर्पज ऑफ बिझनेस सगळ्या म्हणजे चौफेर बाजूनी सरांनी आपल्याला सखोल त्यांचं स्वतःचं एक ओपिनियन दिलेलं आहे, जे आपल्या युवा संवाद 2022च्या ह्याच्यासाठी खरंच महत्त्वाचं होतं. आणि जेणेकरून आजच्या युवकांना जी उद्योजक बनू इच्छितात यातून नक्कीच मोटिवेट होतील अशी आशा करतो. आणि हा छोटासा कार्यक्रम संपला म्हणून मी जाहीर करतो. सर पुन्हा एकदा आमच्या सर्वांकडून धन्यवाद. धन्यवाद.